ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स, नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. जगभरात कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरणावर भर दिला जातोय, मात्र अद्याप कोरोनावरील पूर्ण उपचार सापडलेला नाहीये. आता लवकरच कोरोनाची नेझल वॅक्सिन म्हणजेच नाकावाटे घेण्यात येणारी लस येणार आहे. भारत बायोटेकचे अध्यक्ष डॉक्टर कृष्णा येला यांनी या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलंय की नेझल वॅक्सिनची 3ऱ्या टप्प्यातील चाचणी पूर्ण झाली आहे. पुढील महिन्यात कंपनी नेझल वॅक्सिनची माहिती भारतीय औषध नियामक मंडळाकडे सादर करेल. डॉक्टर येला यांनी पुढे सांगितलंय की आम्ही सध्या नेझल वॅक्सिनची चाचणी पूर्ण केली असून सध्या माहितीचं विश्लेषण सुरू आहे. पुढील महिन्यात या संदर्भातील माहिती DGCI सुपूर्द करण्यात येईल. सर्व चाचण्या योग्य प्रकारे झाल्या आहेत. DGCI कडून या लसीला परवानगी देखील मिळण्याची शक्यता आहे. या लसीला मान्यता मिळाल्यास ही जगातील पहिली नेझल वॅक्सिन ठरेल. डॉक्टर येला यांनी विवा टेक्नॉलॉजी 2022 कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी त्यांनी नेझल वॅक्सिन संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलंय ज्यांनी कोरोना प्रतिबंधात्मक लसीचा 2रा डोस घेतला त्यांनी बूस्टर डोस घेणं आवश्यक आहे. भारतीय औषध नियामक मंडळानं यावर्षी जानेवारीमध्ये भारत बायोटेकला नेझल वॅक्सिनवरील 3ऱ्या चाचणीची परवानगी दिली. त्यांनी सांगितलंय की कोरोना लसीचा बूस्टर डोस रोगप्रतिकारशक्ती निर्माण करतो. त्यामुळे बूस्टर डोस हा प्रत्येक लसीकरणासाठी चमत्कारिक डोस असतो. मुलांमध्ये हे 2 डोस जास्त प्रतिकारशक्ती देत नाहीत, परंतु बूस्टर डोस मुलांसाठी खूप प्रभावी आहे. प्रौढांसाठी देखील कोरोना लसीचा बूस्टर डोस खूप महत्त्वाचा आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी पुढे म्हटले की कोरोना विषाणूला 100% नष्ट करता येणार नाही, तो कायम असेल आणि आपल्याला त्याच्यासोबत जगावं लागेल आणि त्याच्यापासून स्वतःचं संरक्षण करावं लागेल आणि कोरोना संसर्ग नियंत्रित करावा लागेल. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर